विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. न्यूमेरिकल सॉल्व्ह करताना सगळ्यात मोठी भीती असते लॉग कॅल्क्युलेशन्स. अवघड जातं लॉग कॅल्क्युलेशन मुलांना. मुलांना लॉग आणि अँटीलॉग बघता येतात, पण क्यूब रूट काढावं लागतं काही ठिकाणी. क्यूब करावं लागतो. कॉस इन्व्हर्स, साइन इन्व्हर्स, टॅन इन्व्हर्स याच्यामध्ये प्रॉब्लेम येतो. मग विनाकारण भीती वाढत जाते. आणि न्यूमेरिकलचं वेटेज फिजिक्समध्ये किती आहे? प्रचंड आहे. म्हणजे 70 मार्काच्या पेपरमध्ये ऑलमोस्ट 35 का 36 मार्काला न्यूमेरिकल येतात. मग हा व्हिडिओ तुम्हाला खूप मदत करणार आहे. मी तुम्हाला सांगतो आपण टायटलच काय टाकलंय, की व्हेरी इम्पोर्टंट लॉग कॅल्क्युलेशन्स फॉर HSC बोर्ड एक्झाम. मी तुम्हाला सांगू का? क्लिअरली सांगतो तुम्हाला लक्षात घ्या, की 90% न्यूमेरिकल मध्ये लॉग वापरायलाच लागत नाही लक्षात घ्या. विदाऊट लॉग आपल्याला कॅल्क्युलेशन होतंय. तुम्ही कुठलाही बोर्डचा पेपर काढून बघा, प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला सुरुवात करा. लॉग टेबल बऱ्याच ठिकाणी नाही 90% न्यूमेरिकल मध्ये लॉग लागणारच नाहीये. ओके. आता सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगतो, की लॉगचा वापर करून पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही काय करताय? डिव्हाईड करताय एका नंबरला दुसऱ्या नंबरला. अजून सुद्धा काय करताय सांगा? मल्टिप्लाय करताय. ओके. त्याच्यानंतर आपण अजून काय काढू शकतो? स्क्वेअर रूट. अजून काय काढू शकतो? क्यूब रूट, फोर्थ रूट सगळं करता येईल. आणि अजून काय काढता येईल आपल्याला? साइन, एखाद्या अँगलचा कॉस किंवा टॅन किंवा साइन इन्व्हर्स, कॉस इन्व्हर्स, टॅन इन्व्हर्स हेही महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं रेसिप्रोकल सुद्धा काढता येतो. त्याची गरजच नाहीये. आणखीन महत्वाचं बोर्डसाठी तुम्हाला लॉग टेबल जे दिलं जातं त्याच्यात ना स्क्वेअर रूटचा कॉलमच असतो. ओके. क्यूब रूटचा नाहीये, पण स्क्वेअर रूटचे कॉलम असतात. बरं, आता महत्वाचं काय, की तुम्हाला ना नाही भीती वाटतेच. प्रॉब्लेम कुठं होतो मी तुम्हाला सांगतो. नीट लक्ष द्या. बघा मी पहिला एक फॉर्म्युला लिहितोय. पीएच equals to negative logarithm to the base 10 of H3O किंवा H प्लस आयन कॉन्सन्ट्रेशनला. ठीक आहे. सेम फॉर्म्युला आहे POH चा निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 ऑफ OH मायनस आयन कॉन्सन्ट्रेशन. ऍक्च्युली पीएच आणि पीओएच ची डेफिनेशन आहे. अजून मी तुम्हाला सांगतो मॅक्सिमम वर्कच्या फॉर्म्युल्यामध्ये मायनस थर्मोडायनामिक्स फिजिक्स नाही, केमिस्ट्री मधलं थर्मोडायनामिक्स NRT लॉग टू द बेस 10 V2 अपॉन V1. ओके. त्याचबरोबर इंटिग्रेटेड रेट लॉ त्याच्यामध्ये T इक्वल्स टू 2.303 अपॉन रेट कॉन्स्टंट लॉग टू द बेस 10 A नॉट अपॉन AT. बर, अजून एक आहे इथं वरती मी लिहितोय नर्स्ट इक्वेशन त्याच्यामध्ये सुद्धा लॉग आहे. माझं तुम्हाला म्हणणं काय बघा, की नर्स्ट इक्वेशन पीएच, पीओएच, मॅक्सिमम वर्क डन आणि ह्याच्यात जर तुम्हाला ए नॉट किंवा एटी विचारलंय, ते तर लॉगच्या आत आहे. V2 किंवा V1 विचारलंय, ते लॉगच्या आत टर्म आहे. हे किंवा हे विचारलंय, तर तुम्हाला लॉग कॅन्सल करावा लागेल ना. मग लॉग कॅन्सल करण्यासाठी अँटी लॉग बघावा लागतो. पण निगेटिव्हचा अँटी लॉग बघता येत नाही. मग ते -1 +1 मी आजच्या लेक्चरमध्ये हे सगळं जर डिटेलमध्ये घेत बसलो तर प्रचंड वेळ लागेल. मग या लेक्चरचा फायदा काय मग? कशासाठी हा बघतोय आम्ही? काय तुम्ही आम्हाला सांगितलं? हे बघ नुसतं असं. असं तुमच्यापैकी काय म्हणतील? तुम्हाला सगळ्यांना म्हणायचंय काय, की या व्हिडिओमध्ये मी जस्ट तुम्हाला दाखवतोय, की याच्यामुळे थोडीशी भीती निर्माण होते किंवा इथं मुलं चुका करतात. मग हे तर मी डिटेलमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेनच. पण त्याचबरोबर मला काय सांगायचं आहे बघा, बघा हा एक फॉर्म्युला आहे. T इक्वल्स टू RH रो जी सरफेस टेन्शन अपॉन 2 कॉस थीटा. जर मला इथं थीटा फाइंड आउट करायचा असेल, तर मला कॉस इन्व्हर्स करावा लागेल. क्लिअरली सांगू का? मला मी जे सांगतोय ते नीट व्यवस्थित लक्ष द्या. आठवणीनं व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जरा बघा. 2 व्हिडिओ मी तुम्हाला प्रोव्हाईड केलेले आहेत या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. लॉग कॅल्क्युलेशन डिटेलमध्ये आहे. मी त्यात साइन इन्व्हर्स, कॉस इन्व्हर्स, टॅन इन्व्हर्स कसा काढायचा तेही एक्सप्लेन केलेलं आहे. स्क्वेअर रूट, क्यूब रूट तेही सांगितले. अगदी कॅरेक्टरिस्टिक्स कशी बघायची इथून शिकवलंय. म्हणजे तुम्हाला 1 तास तरी काढावा लागेल, जर तुम्हाला लॉग टेबल काहीच येत नसेल तर. तुम्हाला बेसिक लॉग टेबल येतंय, पण काही प्रॉब्लेममध्ये कॅल्क्युलेशनमध्ये डिफिकल्टीज वाटतायत, तर तुम्ही कॉमेंटमध्ये मला नुसतं काय करा, तो किती पेजवरचं न्यूमेरिकल आहे आणि माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, की इनिशियल स्टेजला आपण सॉल्व्हड प्रॉब्लेमला टार्गेट करू. रिझन आहे,
एक्झाममध्ये त्यातलेच प्रश्न आहेत तसे येतात. केमिस्ट्रीत तर 100% प्रॉब्लेम हे सॉल्व्ड असतात लक्षात घ्या. मग मला काय पाहिजे, की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही असं म्हणा समजा 5व्या प्रॉब्लेममध्ये 5व्या टॉपिक मधला 4था प्रॉब्लेम आहे. 5.4 नुसतं लिहा. 5.4 पेज नंबर म्हणजे मला व्हिडिओ लेक्चर करायला बरं होईल. जितक्या लवकर तुम्ही कमेंट करा, दिवसभरात मी माझ्या टीमला सांगून काय करेन, की त्या स्लाइड्स तयार करून ठेवेन, की जेणेकरून आजच संध्याकाळपर्यंत जमलं, तर तुम्हाला मी काय करेन, लॉगचा व्हिडिओ प्रोव्हाईड करेन. तुम्ही सांगितलेले प्रॉब्लेम. ओके. आणि त्यात मला जे इम्पोर्टंट वाटतात ते आणखीन. ओके. हे सगळं मी घेईन लक्षात घ्या. मग आता लॉगच्या कॅल्क्युलेशनची भीती बाळगायची गरज नाही. मी आहे. पण लॉगचं कॅल्क्युलेशन कधी वापरणार? कधी वापरणार? फॉर्म्युले आले तर ना. मग टार्गेट काय करा, की फॉर्म्युले. आता मी तुम्हाला सांगतो. फिजिक्समध्ये बरेचशी मुलं म्हणतात, की तुम्ही ऑफलाईनला ज्या टेस्ट घेताय त्या आम्हाला पण प्रोव्हाईड करा. मी तुम्हाला सांगू का, मी काय केलंय माहितीये का त्यांना? बघा, पालकांच्या अपेक्षा थांबता थांबत नाहीत. आम्ही टार्गेट काय केलंय सांगतो सुरुवातीला, की पहिले 4 टॉपिक ओके. त्याच्यानंतर ई-एम-आय आणि एसी सर्किट ह्याच्यावर मी जवळ-जवळ 2-3 वेळा टेस्ट घेतलेत. आणि हे पहिले 4 टॉपिक आणि ई-एम-आय, एसी ह्याचं काउंट जर केलं 41 मार्कला आहे. 50 पैकी 30-40 मार्काचा पेपर तुम्ही अटेम्प्ट करत असाल तर मोर दॅन इनफ आहे लक्षात घ्या तसा विचार केला तर. पण नाही आपल्याला सगळं करायचंय. आता पालकांच्या काय अपेक्षा असतात? सर 16 टॉपिक आहेत. इथे तर फक्त 6 टॉपिकच. 10 टॉपिक कधी होणार? होणार, होणार. हळू-हळू होणार. एकदमच मोठ्या टेस्ट देऊ नका. तुमची तयारी वाढवा आणि मग टेस्ट द्या. अजून वेळ काही संपलेली नाहीये हे पण लक्षात घ्या. तुम्हाला सांगतो इथे माझा कॉन्फिडन्स एवढा वाढलाय, की आमच्या मुलांना जमतंय. आय-एम-पी क्वेशन्स तुम्हाला पण मी प्रोव्हाईड केलेले आहेत लक्षात घ्या. अगोदर गेल्या वर्षी दिले त्यावेळेस फुल सिलेबसच होतं. त्याची लिंक तुम्ही शोधा ना. कुठल्याही टॉपिकचं नाव टाका. आय-एम-पी क्वेशन्स सह्याद्री ट्युटोरियल्स म्हणा सापडतील क्वेशन्स तुम्हाला. बरं आता महत्वाचं काय हे टॉपिक सोडून कुठलं आहे? ड्युअल नेचर आहे, मॅग्नेटिक मटेरियल आहे. सोपे टॉपिक आहेत ते. मग का नाही होणार? होणार की. अरे हा ऑस्सिलेशन पण धरला नाही अजून. तोही तितका सोपा आहे. मग आता काय करणार तुम्ही, की कमेंटमध्ये तुम्ही मला प्रॉब्लेम जो असेल त्याचा फक्त नंबर सांगा. पेज नंबर तिथं कमेंटमध्ये लिहा तुम्ही. मी तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ तयार करून देईन. मग लॉगच्या कॅल्क्युलेशनची प्लीज भीती बाळगू नका. फॉर्म्युले अगोदर करा. प्रॉब्लेम एनालिसिस करा. दिलंय काय हे ओळखायला शिका. ओके. मग काही तणाव घेऊ नका. ऑल द बेस्ट.